आज आपण बघणार आहोत गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग चंद्रपूरचा कॉलेज रिव्ह्यू. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कॉलेजचं कॅम्पस, तिथे कॅम्पस लाईफ, कॉलेजची ॲन्युअल स्टुडंट इंटेक कॅपॅसिटी, कट ऑफ, प्लेसमेंट्स आणि फी स्ट्रक्चर याविषयी डिटेल्ड माहिती देणार आहे. वेलकम टू क्युरियस कोर्ट. प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच कॉलेज रिव्ह्यूज बघत राहण्यासाठी. गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग चंद्रपूरची स्थापना 1996 झाली होती. हे कॉलेज गोंडवाना युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे. कॉलेजला DTE आणि AICTEकडून मान्यता प्राप्त आहे. कॉलेजच्या कॅम्पसविषयी माहिती बघता, कॉलेजचं चंद्रपूर येथील कॅम्पस 63 एकर्समध्ये पसरलेलं आहे. तर इथल्या कॅम्पसमध्ये ग्रीनरी वेल मेंटेन्ड असल्यामुळे याला ग्रीन कॅम्पससुद्धा म्हटलं जाऊ शकतं. इथल्या कॅम्पसमध्ये अकॅडमिक बिल्डिंग्स, सेंट्रल लायब्ररी, जिम आणि हॉस्टेल्स आहेत. कॉलेजच्या हॉस्टेल्सविषयी माहिती बघता, इथे बॉईज आणि गर्ल्स दोघांसाठीही हॉस्टेल्स अवेलेबल आहेत. तर इथल्या हॉस्टेल्समध्ये मुलांना कबर्ड, बेड, टेबल, चेअर, मेडिकल फॅसिलिटीज सारख्या सर्व बेसिक फॅसिलिटीज प्रोव्हाइड केल्या जातात. तर इथल्या हॉस्टेल रूम्सचं अलॉटमेंट हे मेरिट बेस्ड केलं जातं, म्हणजेच इथे मेरिट बेस्ड तुम्हाला हॉस्टेलच्या रूम्स अलॉट केल्या जातात. त्याचबरोबर हॉस्टेलमध्ये मेस, कॉमन रूम, गेम रूम आणि जिम सारख्या फॅसिलिटीज अवेलेबल आहेत. तर इथल्या मेसमध्ये मुलांना दिलं जाणारं जेवण हे बऱ्यापैकी चांगलं असतं. कॉलेजच्या लायब्ररीजविषयी माहिती बघता, इथल्या सेंट्रल लायब्ररीमध्ये 19,000 जास्त बुक्स अवेलेबल आहेत. त्याचबरोबर इथे एक गुड कलेक्शन ऑफ रेफरन्स बुक्स अवेलेबल आहेत. 38 नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल्स, NPTELचे कोर्सेस, ई लर्निंग प्लॅटफॉर्म, न्यूजपेपर्स, त्याचबरोबर इथे मुलांना बुक बँक फॅसिलिटीजसुद्धा अवेलेबल आहेत. तर इथल्या सेंट्रल लायब्ररीमध्ये एक रीडिंग रूम आहे. तर इथली डिजिटल लायब्ररी ही अंडर डेव्हलपमेंट आहे. कॉलेजच्या लॅबॉरटरीजविषयी माहिती बघता, इथे सर्व डिपार्टमेंटसाठी मॉडर्न इक्विपमेंट्सनी वेल इक्विप्ड असलेल्या लॅबॉरटरीज अवेलेबल आहेत. कॉलेजच्या स्टुडंट इंटेक कॅपॅसिटीविषयी माहिती बघता, बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगच्या अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी कॉलेजची ॲन्युअल स्टुडंट इंटेक कॅपॅसिटी ही 340 स्टुडंट्सची आहे. कॉलेजच्या प्लेसमेंट्सविषयी माहिती बघता, कॉलेजचं या सेक्टरमध्ये परफॉर्मन्स फार चांगलं नाही आहे. तर कॉलेजचं प्लेसमेंट पर्सेंटेज हे फार लो असतं आणि इथल्या स्टुडंट्सला प्लेसमेंट्स आणि इंटर्नशिपच्या फॅसिलिटीज ह्या फार रेअरली अवेलेबल होतात. कॉलेजचं प्लेसमेंट बॅकग्राऊंड फार चांगलं राहिलेलं नाही आहे आणि या सेक्टरमध्ये इम्प्रूव्हमेंटची फार गरज आहे. त्याचबरोबर 2019-20 या शैक्षणिक वर्षामध्ये कॉलेजमधील स्टुडंट्सला मिळालेलं मीडियम सॅलरी पॅकेज हे 3 लाख पर ॲनमचं होतं आणि हायेस्ट सॅलरी पॅकेज हे 8.16 लाख पर ॲनमचं होतं. कॉलेजला व्हिजिट केलेल्या कंपनीजमधून काही मेजर रिक्रुटर्स आहेत: टाटा, इन्फोसिस, L&T, सिंटेल, ॲमॉन आणि फ्लोअर. कॉलेजच्या फी स्ट्रक्चरविषयी माहिती बघता, इथे फर्स्ट इयर बॅचलर ऑफ इंजिनिअरिंगच्या कोर्ससाठी एखाद्या स्टुडंटला 25 ते 26,000 फी लागू शकते. कॉलेजच्या मोड ऑफ ॲडमिशनविषयी माहिती बघता, कॉलेजमध्ये व्हेरियस अंडर ग्रॅज्युएट कोर्सेससाठी मुलांना MSTCET कॅप राऊंड्स थ्रू मेरिट बेस्ड ॲडमिशन्स दिल्या जातात. तर इथल्या कोर्सेस आणि कट ऑफ्सविषयी माहिती बघता, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2019 कॅप राऊंड 1 अदर युनिव्हर्सिटी टू अदर युनिव्हर्सिटीसाठी असलेले जनरल ओपन कट ऑफ रँक्स सांगत आहे. तर अदर युनिव्हर्सिटी टू अदर युनिव्हर्सिटीच्या जनरल ओपन कट ऑफ रँक्स खालीलप्रमाणे आहेत: सिव्हिल इंजिनिअरिंगची जनरल ओपन कट ऑफ रँक होती 18,458. कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंगची जनरल ओपन कट ऑफ रँक होती 7,820. इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगची जनरल ओपन कट ऑफ रँक होती 20,340. इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशनची कट ऑफ रँक होती 25,058. इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंगची जनरल ओपन कट ऑफ रँक होती 34,122. आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगची जनरल ओपन कट ऑफ रँक होती 16,974. याचबरोबर तिन्ही कॅपराउंड्समध्ये असलेल्या व्हेरियस कोर्सेस आणि सर्व कॅटेगरीजसाठी असलेल्या कट ऑफची डिटेल PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे तुम्हाला सर्व कॅटेगरीज आणि सर्व ब्रांचेससाठी असलेल्या कट ऑफची डिटेल्ड माहिती मिळेल. कॉलेजच्या कॅम्पस लाईफविषयी माहिती बघता, अभितंत्र हा कॉलेजचा नॅशनल लेवलचा ॲन्युअल टेक फेस्ट आहे. यामध्ये व्हेरियस कॉलेजेस पार्टिसिपेट करतात आणि यामध्ये बऱ्याच टेक्निकल ॲक्टिव्हिटीज ऑर्गनाईज केल्या जातात. तर अभिरंग हा कॉलेजचा ॲन्युअल कल्चरल फेस्ट आहे. यामध्ये व्हेरियस कल्चरल ॲक्टिव्हिटीज ऑर्गनाईज केल्या जातात आणि मुलं आपले डान्सिंग, सिंगिंग आणि ॲक्टिंग सारख्या स्किल्स इथे डेमॉन्स्ट्रेट करू शकतात. त्याचबरोबर क्षितिज ही कॉलेजची ॲन्युअल E-मॅगझिन आहे. ही मॅगझिन स्टुडंट्सद्वारा प्रिपेअर केली जाते. यामध्ये कॉलेजचे व्हेरियस इव्हेंट्स आणि ॲक्टिव्हिटीज कव्हर केलेल्या असतात.
तर हा होता गव्हर्मेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग चंद्रपूरचा कॉलेज रिव्ह्यू. व्हिडिओ कसा वाटला आणि त्याचबरोबर पुढील कॉलेज रिव्ह्यू कोणत्या कॉलेजवर असावा हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फायनली थँक्स फॉर वॉचिंग.